नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव व एपीएमसी मार्केट यार्ड मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 23 नोव्हेंबर 2020 कांदा बाजार भाव। सुरुवात करूयात लासलगाव येथून। लासलगाव येथे उन्हाळा कांद्याची आवक अंदाजे 9600 क्विंटलची आलेली आहे, तर लाल कांद्याची 150 क्विंटलची आवक आज आलेली आहे। उन्हाळा कांदा कमीत कमी 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर सरासरी 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव आहे। जास्तीत जास्त उन्हाळा कांद्याला आत्तापर्यंत 4000 रुपये क्विंटलला बाजार भाव लासलगाव येथे निघाले आहे, तर लाल कांदा कमीत कमी 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर सरासरी 3450 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे। लाल कांद्याला जास्तीत जास्त आत्तापर्यंत 5080 रुपये क्विंटलला बाजार भाव लासलगाव येथे निघाले आहे। त्यानंतर मुंबई येथे आज 127 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे। VIP क्वालिटीचे कांदे 5000 रुपयापासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत। त्याखालोखाल 1 नंबर क्वालिटीचे कांदे 4500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत। नंबर 2 क्वालिटीचे कांदे 4000 रुपयापासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत। तर नंबर 3 क्वालिटीचे कांदे 3500 रुपयापासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत। नवीन लाल कांदा 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला। मध्य प्रदेशचा जुना कांदा 3000 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे। आयात तुर्कीचा गुलाबी कांदा 4000 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला। इराण येथील आयात कांदा 3000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला। इजिप्त येथील कांदा 2800 रुपयापासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत आज नवी मुंबई येथे विक्री झाला आहे। तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा।